थंडीच्या दिवसांमध्ये चालून आल्यानंतर तुम्ही जे पाणी पिता त्याचा तुमच्या शरीरावर व्यापक प्रभाव पडत असतो। तर आता आपण थंडीच्या ह्या दिवसांमध्ये चालून आल्यानंतर कोणतं पाणी प्यावं ह्याबाबत जाणून घेणार आहोत। डॉक्टर नेहमी प्रत्येकाला सकाळी उठल्यानंतर चालण्याचा सल्ला देत असतात। दररोज सकाळी चालल्यामुळे आपले अनेक गंभीर आजारांपासून संरक्षण होते। चालल्यामुळे रक्तभिसरण सुधारते, शुगर नियंत्रणात राहते, शरीरातील चरबी कमी होते। त्यामुळे चालणे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे। पण चालल्यानंतर गरम पाणी प्यावं की थंड पाणी प्यावं असा प्रश्न बहुतेक लोकांना पडतो। सकाळी चालल्यानंतर कोमट पाणी प्यायल्यामुळे रक्तभिसरण सुधारण्यास मदत होते। कोमट पाणी हे आपल्या हृदयासाठी फायदेशीर आहे। हे पाणी हृदयाचे कार्य सुधारण्यास मदत करते। तर कोमट पाणी हे आपल्या रक्तात मिसळते, त्यामुळे शरीरातील रक्तभिसरण सुधारते, तसंच आपला रक्तदबाव संतुलित करण्यास मदत करते। कोमट पाणी हे आपल्या पोटासाठी देखील फायदेशीर आहे। सकाळी चालल्यानंतर प्रत्येकाने दररोज कोमट पाणी पिणे गरजेचे आहे। कोमट पाणी प्यायल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, पचनाशी संबंधित सर्व समस्या कमी करते। तसेच कोमट पाणी प्यायल्यामुळे पोटदुखी, उलट्या, जुलाब ह्या समस्यांपासून देखील आपला बचाव होतो। तर हे पाणी प्यायल्यामुळे आपल्या शरीरातील चरबी देखील कमी करण्यास मदत करते।